we have started urinary tract anti-infective agents. Okay. Introduction, quinolones, and for UTI, different reagents used for the urinary tract infection. In that, quinolones are the potent broad-spectrum antibacterial agents. Several organic compounds obtained by chemical synthesis on the basis of model compounds have useful antibacterial activity for the treatment of local systematic and or UTI. त्याच्यामध्ये जे आहे पोटंट ब्रॉड स्पेक्ट्रम अँटीबॅक्टेरियल आहे जे की क्युनोलोन्स म्हणून ओळखले जातात ते आपण वापरतोय. क्युनोलोन्स सिरीज ऑफ सिंथेटिक अँटीबॅक्टेरियल एजंट्स आहेत जे की नॅलिडिजिक ऍसिडच्या पॅटर्न मध्ये तयार होतात. नॅफ्थेरिडिनचे डेरिव्हेटिव्ह आहेत आणि हे युटीआयच्या ट्रीटमेंटमध्ये 1963 ला इंट्रोड्यूस झालेले आहे, तेव्हापासून वापरत आहेत. क्लासिफिकेशन ऑफ क्युनोलोन्स आयसोस्टेरिक हेट्रोसायक्लिक ग्रुपिंग्स आहेत जे की दोन क्लासेस मध्ये डिवाइड होतं. एक आहे नॅफ्थेरिडिन डेरिव्हेटिव्ह आणि दुसरा आहे क्युनोलोन्स अँड फ्लोरोक्युनोलोन्स. नॅफ्थेरिडिन डेरिव्हेटिव्ह मध्ये सिनोलिन्स आर द एक्झाम्पल्स. इन दॅट सिनॉक्सिन इज अ पर्टिक्युलर ड्रग विच इज युज्ड. क्युनोलोन्स अँड फ्लोरोक्युनोलोन्स मध्ये नॉरफ्लॉक्झॅसिन, सिप्रोफ्लॉक्झॅसिन हे एक्झाम्पल्स आहेत. Up to present time, the clinical usefulness of the quinolones has been largely confined to treatment of UTI. म्हणजे सगळ्यात जास्त वापरले जाणारे हे अँटीबॅक्टेरियल्स आहेत जे की युटीआयच्या इन्फेक्शन मध्ये वापरले जातात. का बरं? कारण याची ओरल ॲब्झॉर्प्शन चांगली आहे. ऍक्टिव्हिटी अगेन्स्ट कॉमन ग्राम निगेटिव्ह युरिनरी पॅथोजन्स अँड कम्पॅरेटिव्हली हाय युरिनरी कम्पेअर्ड विथ द प्लाझ्मा अँड टिश्यू कॉन्सन्ट्रेशन, दोन्ही पण जास्त आहे. These are the some drug names with their generation. First generation मध्ये येते नॅलिडिजिक ऍसिड अँड सिनॉक्सिन जे की ग्राम निगेटिव्ह साठी उपयोगी आहे पण सुडोमोनास स्पेसीसाठी तेवढा उपयोगी नाहीये. सेकंड जनरेशन मध्ये येतात नॉरफ्लॉक्झॅसिन, सिप्रोफ्लॉक्झॅसिन, इनॉक्सिन आणि ओफ्लॉक्झॅसिन. हे उपयोगी आहेत ग्राम निगेटिव्ह साठी. सुडोमोनास सुद्धा याच्या थ्रू ट्रीट केले जातात आणि काही ग्राम पॉझिटिव्हच्या स्पेसीज जसे की स्ट्रेप्टोमायसिस ऑरस अँड सम अटिपिकल्स पण याच्यात ट्रीट होतात. थर्ड जनरेशनचे ड्रग्ज आहेत लिओफ्लॉक्झॅसिन, स्पारफ्लॉक्झॅसिन, मॉक्झिफ्लॉक्झॅसिन आणि जेमिफ्लॉक्झॅसिन. हे सेकंड जनरेशन सारखीच ऍक्टिव्हिटी दाखवतात. फोर्थ जनरेशन मध्ये आहे प्रोफ्लॉक्झॅसिन, बॅलोफ्लॉक्झॅसिन. हे पण थर्ड जनरेशन सारखे. म्हणजे सेकंड, थर्ड आणि फोर्थ जनरेशन ग्राम पॉझिटिव्ह, ग्राम निगेटिव्ह आणि काही अटिपिकल जसे की स्टेफिलोकोकस ऑरिस हे ग्राम पॉझिटिव्ह आहेत असे आणि सुडोमोनास स्पेसीसाठी सुद्धा उपयोगी पडतात. मोड ऑफ ऍक्शन, यांची मोड ऑफ ऍक्शन आहे डीएनए गायरेजच्या मदतीने ऍक्शन दाखवतात. डीएनए गायरेजचं इनहिबिशन केलं जातं. बॅक्टेरियाचा जो डीएनए गायरेज आहे टोपोआयसोमरेज 2 च्या मदतीने. याच्यात दोन स्टेप आहेत. फॉर्मेशन ऑफ क्युनोलोन डीएनए गायरेज कॉम्प्लेक्स. जो ड्रग आपण देतोय क्युनोलोन्स किंवा त्याचे डेरिव्हेटिव्ह ते आहेत क्युनोलोन डीएनए गायरेज. म्हणजे क्युनोलोन हा डीएनए गायरेज या एन्झाईमशी कॉम्प्लेक्स तयार करतोय आणि हा कॉम्प्लेक्स तयार झाल्याने तो काय इंड्यूस करतोय? डीएनएचं क्लीवेज इंड्यूस करतो. सेकंड आहे इनिबिशन. दुसरं मेकॅनिझम इनिबिशन ऑफ बॅक्टेरियल टोपोआयसोमरेज 4. मेकॅनिझम इज पुअरली अंडरस्टूड आणि सध्या जे कन्सिडर्ड आहे ते डीएनए गायरेजच्या कॉम्प्लेक्सच्या मदतीनेच वर्कआउट होतं. डीएनए गायरेज टोपो 2. डीएनए गायरेज टोपो 2 म्हणजे टोपोआयसोमरेज 2 इज अ कंपोज्ड ऑफ 2 pairs of subunit, that is 2 gyri A and 2 gyri B, encoded by genes gyrase A and gyrase B respectively. हे दोन जीन्स आहेत ज्याच्या मदतीने टोपोआयसोमरेज 2 हा काम करतोय. इट इज रिस्पॉन्सिबल फॉर इंट्रोड्युसिंग रिमूव्हिंग डीएनए सुपरकॉइल्स अँड डिकेटनिंग द इंटरलॉक्ड सर्क्युलर डीएनए. DNA gyrase safeguards against the occurrence of replication induced structural changes before advance. काय होतं? DNA gyrase सोबत तुमचा क्युनोलिन अटॅच होतो, कॉम्प्लेक्स तयार करतो आणि हा डीएनए गॅरेज सुपर कॉइलिंग होऊ देत नाही डीएनएचे, म्हणजे डबल स्टँडर्ड डीएनए तयार होत नाही. ऍक्च्युअल स्टेप काय की हे अशा पद्धतीने जो एरो दाखवलाय हे आतल्या साईडला येतं आणि हे सुपर कॉइलिंग होतं. पण डीएनए गायरेज आणि तुमचा क्युनोलोन जर कॉम्प्लेक्स तयार झाला तर असं तयार नव्हतं, अशा पद्धतीने हे ब्रेकडाऊन होतं, त्याच्यामुळे सुपर कॉइलिंग होत नाही. म्हणजे यांचं जे ऍक्च्युअल डीएनएचं फिनॉमिना आहे तो याच्यात वर्कआउट होत नाही. क्युनोलिन ब्लॉक्स द रिएक्शन अँड ट्रॅप गायरेज और topoisomerase 4 as a drug enzyme DNA complex with a subsequent release of lethal double stranded DNA breaks. म्हणजे डबल स्टँडर्ड डीएनए तयार होत नाही किंवा ब्रेक होतो, त्याच्यामुळे ऑटोमॅटिकली तो डेथ ऑफ द बॅक्टेरिया.
These strands break leads to SOS response, which leads to DNA repair mechanism involving low fidelity of DNA polymerase, which cause lethal mutation leading to genomic toxicity and finally cell death. DNA रिपेअर मेकॅनिझम चालवतो हे ब्रेकडाऊन झाल्यामुळे, पण तो तेवढा काम करत नाही आणि शेवटी सेलची डेथ होते. नेक्स्ट जो एन्झाईम आहे तो आहे टोपोआयसोमरेज 4. टोपोआयसोमरेज 4 इन ई कोलाई इट हॅज अ 2 पार्ट सी आणि 2 पार्ट ई. हे 2 युनिट आहेत. पार्ट सी मध्ये 2 युनिट, पार्ट ई मध्ये 2 युनिट. एन्कोडेड बाय जीन पार्ट सी अँड पार्ट ई ह्या दोनचे एन्कोडेड आहेत. रिमूव्हल ऑफ डीएनए सुपरकॉइल्स अँड सेपरेशन ऑफ न्यूली बिल्ट डॉटर डीएनए. म्हणजे जे डॉटर डीएनए तयार झाले त्याचं रिप्लिकेशन याच्या थ्रू होतं. टोपो 2 वर्क बिफोर द रिप्लिकेशन फोर्क. रिप्लिकेशन होण्या अगोदर टोपोआयसोमरेज 2 काम करतं आणि रिप्लिकेशन झाल्यानंतर टोपोआयसोमरेज 4 वर्क करतं. दिस इज द SAR फॉर क्युनोलोन्स. वन बाय वन वी विल सी. फर्स्ट, रोल ऑफ सबस्टिट्यूशन काय आहेत. कंपल्सरी आहे फंक्शनल ग्रुपसाठी रिडक्शन ऑफ द 2,3 C डबल बॉन्ड C और द 4 C डबल बॉन्ड O इनएक्टिवेट्स. म्हणजे हा जो डबल बॉन्ड आहे तो एक कंपल्सरी आहे आणि हा CO हा एक कंपल्सरी आहे. म्हणजे याच्याशिवाय तुम्ही ऍक्टिव्हिटी शो होत नाही. ओके, तर हे कंपल्सरी आहे. बाइंडिंग टू डीएनए अँड डीएनए गॅरेज एन्झाईम सिस्टीम. म्हणजे हे जे स्ट्रक्चर दाखवले ऑरेंज कलरने हा कम्प्लिटली रिक्वायर्ड किंवा कंपल्सरी. R2 इंटरफिअर्स विथ एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्सेशन. हा इंटरफिअर विथ एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्सेशन हा इंटरफिअर करतोय. R1 जे की N वरती आहे, ब्रॉडन द ऍक्टिव्हिटी ऑफ अटिपिकल बॅक्टेरिया. इथे जर आपण सबस्टिट्यूशन ठेवलं फॉर एक्झाम्पल सायक्लोप्रोपेन तर ऍक्टिव्हिटी ब्रॉडन होते अटिपिकल बॅक्टेरियासाठी. R8 म्हणजे या ठिकाणी जर हॅलो ग्रुप असेल आणि त्याला R8 जर आपण अटॅच केलं तर काय होईल. C8 ड्रग ऍब्झॉर्प्शन इनक्रीज अँड T हाफ जो आहे इनक्रीजेस फोटोसेन्सिटिव्हिटी आणि मिथॉक्सी ग्रुप आहे डिक्रीजेस द फोटोसेन्सिटिव्हिटी. ओके, ह्या दोन्ही मध्ये याचं इनक्रीज होते ड्रग ऍब्झॉर्प्शन आणि याचे डिक्रीज होते. R7 पोझिशनला हेट्रोसायकल इनक्रीज होते स्पेक्ट्रम ऍक्टिव्हिटी ग्राम निगेटिव्हच्या अगेन्स्ट मध्ये. ओके, R6 साठी आहे. इथे जर सबस्टिट्यूशन दिलं आपण तर लिपोफिलिसिटी वाढते, पेनिट्रेशन इन द बॅक्टेरियल सेल वॉल वाढते, इनिबिशन ऑफ डीएनए गॅरेज और टोपोआयसोमरेज 4 ऍक्शन सुद्धा वाढते. म्हणजे ओव्हरऑल आपण सबस्टिट्यूशन जर पाहिलं तर इन्क्रीमेंट आहे, कंपल्सरी हे स्ट्रक्चर आहे. वी हॅव द chances to substitute at R5, R6, R7 and R8. R2 ला पण आहे but it creates the interference complex foreign करण्यासाठी जास्त सबस्टिट्यूशन आपण करू शकत नाही. वी आर ऑन द सेकंड रिंग जास्त सबस्टिट्यूशन करू शकतो. This is the exact substitution where we can put the which substitutions. R5 ला ग्राम पॉझिटिव्हच्या अगेन्स्ट जर ऍक्टिव्हिटी वाढवायची असेल आपल्याला तर अमायनो ग्रुप जर दिला तुम्ही तर तो सगळ्यात जास्त ऍक्टिव्हिटी दाखवतो, त्यानंतर OH आणि त्यानंतर मिथाइल. R6 मध्ये फ्लोरीन ग्रुप दिला तर ग्राम निगेटिव्हच्या अगेन्स्ट ऍक्टिव्हिटी वाढते. R7 साठी इनक्रीज द ऍक्टिव्हिटी ऑफ ग्राम निगेटिव्ह अँड ग्राम पॉझिटिव्ह दोन्हीसाठी वाढते जर हे फंक्शनल ग्रुप दिले आपण. बायसायक्लिक रिंग दिली तर बेटर आहे, त्याच्यानंतर पायरोल आणि त्याच्यानंतर पायरिडिझिन हे 3 रिंग मध्ये आपण इथे सबस्टिट्यूशन देऊ शकतो. R8 इनक्रीजेस ऍक्टिव्हिटी ऑफ अनएरोब्स अँड ग्राम पॉझिटिव्ह हे पण वाढू शकते R8 ला. R1 ला इनक्रीज द ओव्हरऑल पोटेन्सी. जर आपण सायक्लोप्रोपेन दिलं तर हायेस्ट आहे आणि जर बेन्झिन सबस्टिट्यूटेड बेन्झिन किंवा अल्किल सबस्टिट्यूशन दिलं तर त्या पद्धतीने ऍक्टिव्हिटी कमी होत जाते, ओव्हरऑल पोटेन्सी कमी होते. दिस इज ऑल अबाउट द विच सबस्टिट्यूशन वी कॅन गिव्ह. नेक्स्ट आता स्पेसिफिकली रिंग वाईज आपण जाऊयात. फर्स्ट रिंग मध्ये 1,4 डायहायड्रो 4 ऑक्सो 3 पायरिडिन कार्बोक्सिलिक ऍसिड मॉइट इज इसेन्शियल फॉर अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी. म्हणजे ही जी पहिली रिंग आहे ही कम्प्लिटली रिक्वायर्ड आहे. आपण सुरुवातीला पाहिले की हे स्ट्रक्चर होतं जे की C डबल बॉन्ड O म्हणजे 2 आणि 3 मधला डबल बॉन्ड आणि चौथ्या पोझिशनचा CO हे कंपल्सरी होतं. पण आता जे सांगते की पूर्ण रिंग गरजेची आहे, पण तुम्ही इथे सबस्टिट्यूशन करू शकता. हे कशासाठी गरजेचं आहे तर त्या कॉम्प्लेक्स बाइंड होण्यासाठी. The pyridine system must be annulated with an aromatic. The pyridine system must be annulated with aromatic ring. Isosteric placement of nitrogen for carbon atoms. Position 2 ला केलं तर सिनोलिन होते. पोझिशन 5 ला जर आपण केलं तर 1,5 नॅफ्थॅरिडिन होणार आहे. पोझिशन 6 ला जर आपण नायट्रोजन रिप्लेस केलं तर 1,6 नॅफ्थॅरिडिन होईल आणि पोझिशन 8 ला केलं तर 1,8 नॅफ्थॅरिडिन होतील. म्हणजे हे नॅफ्थॅरिडिनचे डेरिव्हेटिव्ह काय काय आहेत 1,5, 1,6, 1,8
इथे जर असेल तर, आणि 2 पोझिशनला जर आपण नायट्रोजन दिलं तर ते होईल सिनोलिन्स. ऑल रिटेन अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी, सगळ्यामध्ये अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी दाखवते. पोटेन्सी मे डेव्हिएट और चेंज. सबस्टिट्यूशन ऍट पोझिशन टू ग्रेटली रिड्यूस और अबोलिश द ऍक्टिव्हिटी. सेकंड पोझिशनला आपण सबस्टिट्यूशन द्यायचं नाही. जर सबस्टिट्यूशन दिलं तर तिथे ऍक्टिव्हिटी कमी होते किंवा कम्प्लिटली नाहीशी होते. आता सेकंड रिंगच्या बाबतीत रिक्वायरमेंट्स काय आहेत? पोझिशन 5, 6, 7 स्पेशली अँड 8 ऑफ द एन्युलेटेड रिंग मे बी सबस्टिट्युटेड विथ गुड इफेक्ट्स. म्हणजे जी सेकंड रिंग आहे त्याच्यातले 4ही कार्बनवरती किंवा 4ही पोझिशनवरती 5, 6, 7, 8 या पोझिशनवरती आपण सबस्टिट्यूशन करू शकतो आणि त्याचे रिझल्ट पण छान येतात किंवा वाढती ऍक्टिव्हिटी. पोझिशन 7 इथे जर आपण पायप्रेझिनिल रिंग अँड 3 अमायनो पायरोलिडिन दिलं तर ऍक्टिव्हिटी एनहान्स होते आणि क्युनोलिनचा क्लास जो आहे प्लाझ्मोडियम अर्जुनोसा याच्या अगेन्स्ट वाढतो. 6 ला जर दिलं फ्लोरीन ऍटम सबस्टिट्यूशन तर अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी वाढते. नेक्स्ट पोझिशन 1. ओके, इसेन्शियल अल्किल सबस्टिट्यूशन फॉर ऍक्टिव्हिटी. लोअर अल्किल ग्रुप जर आपण वापरले मिथाइल इथाइल क्लोरोप्रोपाइल याची पोटेन्सी वाढते. फर्स्ट पोझिशनला दिलेली. अरिल सबस्टिट्यूशन हॅज अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी. अरिल सबस्टिट्यूशन दिलं तर अरिल दिलं तर अँटीबॅक्टेरियल ऍक्टिव्हिटी वाढते. अरिल विथ 2,4 डायफ्लोरो ऑप्टिमल पोटेन्सी, जेवढी पाहिजे तेवढी ऑप्टिमल पोटेन्सी येते जर आपण अरिल रिंग दिली आणि 2,4 डायफ्लोरो सबस्टिट्यूटेड अरिल रिंग दिले. रिंग कंडेन्सेशन ऍट द 1,8 5,6 6,7 and 7,8 या 3 पोझिशनला तर काय होते? पोझिशन ऑल्सो लीड टू द ऍक्टिव्ह कंपाऊंड. हे सुद्धा ऍक्टिव्ह कंपाऊंड मध्ये कन्वर्ट होतं. दिस इज ऑल अबाउट द SAR. नाउ वी विल सी वन बाय वन ड्रग. पॅरेंट ड्रग अगोदर आपण पाहूयात. दॅट इज द नॅलिडिझिक ऍसिड. IUPAC नेम इज 1-ethyl 1,4 dihydro 7-methyl 4-oxo 1,8-naphthalene 3-carboxylic acid. Nalidixic acid is useful in the treatment of urinary tract infection in which gram-negative bacteria predominate. Nalidixic acid कुठे वापरलं जातं? UTI मध्ये, आणि ज्याच्यात ग्राम निगेटिव्ह इन्फेक्शन असेल तर तिथं पहिल्यांदा किंवा फर्स्ट प्रिफरन्स मध्ये नॅलिडिझिक ऍसिड वापरलं जातं. The activity against indole positive protease species is particularly noteworthy, and the nalidixic acid and its congeners represent important alternatives for the treatment of urinary tract infection caused by strains of these bacteria resistance to other reagents. इंडोल पॉझिटिव्ह प्रोटीएस स्पेसिस असतील जे की पर्टिक्युलर नोटवरती आहेत. नॅलिडिझिक ऍसिड आणि त्याचे कॉंगोमरेट्स म्हणजे डेरिव्हेटिव्ह जे आहेत वेगवेगळ्या युटीआयच्या इन्फेक्शन्स मध्ये वापरले जातात. वेगवेगळ्या बॅक्टेरियाच्या स्ट्रेन्स मध्ये सुद्धा हे वापरले जातात. सॉरी. The 7-hydroxymethyl metabolite is significantly more active. आता 7-hydroxymethyl metabolite जो आहे मोर ऍक्टिव्ह आहे पॅरेंट कंपाऊंड पेक्षा. फॉर एक्झाम्पल वी कॅन से इट इज अ वन टाइप ऑफ प्रोड्रग. पॅरेंट पण ऍक्टिव्ह आहे पण त्याचा मेटाबोलाइट सुद्धा ऍक्टिव्ह. Nalidixic acid possesses T half time for 6 to 7 hours. It is eliminated in a part unchanged in the urine and 80% metabolites. Nalidixic acid चा हाफ लाईफ आहे 6 ते 7 तास आणि इलिमिटेड अनचेंज इन युरिन आणि 80% मेटाबोलाइट्स हा तसाच एक्सक्रीट होतो. नेक्स्ट ड्रग आहे नॉरफ्लॉक्झॅसिन. हा क्युनोलिन चा डेरिव्हेटिव्ह आहे. याचा IUPAC नेम आहे 1-ethyl 6-fluoro 1,4 dihydro 4-oxo 7-1-piperazine 3-quinoline carboxylic acid. This is the structure. क्युनोलिन हॅज अ ब्रॉड स्पेक्ट्रम ऍक्टिव्हिटी आहे. आपण ऑलरेडी पाहिलं की क्युनोलिन हे ब्रॉड स्पेक्ट्रम दाखवतात ग्राम पॉझिटिव्ह एज वेल एज ग्राम निगेटिव्ह एरोबिक बॅक्टेरियासाठी. फ्लोरीन ऍटम प्रोव्हाइड्स इनक्रीज्ड पोटन्सी. हा जो फ्लोरीन ऍटम आहे हा इनक्रीज्ड पोटन्सी दाखवतो जसं आपण SAR मध्ये पाहिलं होतं. ओके. वेअर एज द पायप्रेझिन मॉइटी इम्प्रूव्ह द अँटी सुडोमोनल ऍक्टिव्हिटी. ही पायप्रेझिनिल रिंग काय करते? अँटी सुडोमोनल स्पेसिसच्या अगेन्स्ट चांगली ऍक्टिव्हिटी दाखवते. Norfloxacin is indicated for the treatment of UTI caused by E. coli, pneumonia, Enterobacter coli, Proteus mirabilis आणि इंडोल पॉझिटिव्ह प्रोटीएस स्पेसिस या सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझम मध्ये वापरलं जातं. सोबतच प्लाझ्मोडियम वल्गॅरिस, प्रोविडेन्सिया रेटिगेरी, मॉर्जेनिला मॉर्गेनी आणि प्लाझ्मोडियम अरिजिनोसा, स्टेप्टोमायसिस ऑरस आणि स्टेप्टोमायसिस एपिडर्मिस अँड ग्रुप डी स्टेप्टोकोका या सगळ्या मायक्रो ऑर्गॅनिझमच्या अगेन्स्ट जे की युटीआय मध्ये होतात अँटीबॅक्टेरियल म्हणून नॉरफ्लॉक्झॅसिन काम करू शकते किंवा बेटर ऍक्टिव्हिटी दाखवते. इट इज जनरली नॉट इफेक्टिव्ह अगेन्स्ट ऑब्लिगेट अनएरोबिक बॅक्टेरिया. इट इज जनरली नॉट इफेक्टिव्ह
अगेन्स्ट अनएरोबिक, म्हणजे एरोबिकच्या अगेन्स्ट हे काम करते पण अनएरोबिकच्या अगेन्स्ट तेवढा इफेक्टिव्ह नाहीये. सिंगल 800 milligram oral dose has also been approved for the treatment of uncomplicated gonorrhea. अनकॉम्प्लिकेटेड गोनोरियामध्ये 800 मिलीग्राम पर्यंत ओरल डोस आपण देऊ शकतो पेशंटला, आणि ओरल ऍब्झॉर्प्शन हा जवळपास 40% आहे, म्हणजे जवळपास 320 मिलीग्रामचा ऍक्च्युअल ऍक्टिव्ह डोस याला आपण कन्सिडर करू शकतो. द ड्रग इज अ 15% प्रोटीन बाउंड अँड इज मेटाबोलाइज इन द लिव्हर. लिव्हरमध्ये मेटाबोलाइज होते आणि 15% प्रोटीनला बाउंड होते. हाफ लाईफ आहे 4 ते 8 तास, आणि अप्रॉक्सिमेटली 30% ऑफ डोस इज एलिमिनेटेड युरिन अँड फेसेस. 30% डोस हा एक्सक्रीट होतो. नेक्स्ट ड्रग आहे इनॉक्झिन. IUPAC नेम आहे 1-ethyl 6-fluoro-4-oxo 7-piperazine 1-eel 1,8-naphthalene 3-carboxylic acid. An antibacterial, it is used in the treatment of UTI and gonorrhea. It has a role as an antibacterial drug and DNA synthesis inhibitor. It is monocarboxylic acid and amino acid 1,8-naphthalene derivative. 1,8-naphthalene derivative आहे हा, जसं की आपण सार मध्ये पाहिलं त्या पद्धतीने. एनआरएल पायप्राझिनिल, a quinoline antibiotic, a fluoroquinoline antibiotic, fluoroquinoline. Enoxacin is a broad spectrum antibiotic that is active against both gram positive and gram negative. Enoxacin is an antibiotic in a class of drug called fluoroquinolones. Class of drug जो की fluoroquinolones आहे. It fights bacteria in the body. बॅक्टेरिया बॉडीमध्ये फाईट करतोय. Enoxacin is used to treat various bacterial infections such as gonorrhea, tract and infections. An allergic reaction, that is seizures, confusion or hallucinations, liver damage, muscle or joint pain. हे सगळे याच्यामध्ये आपण वापरू शकतो इनॉक्झिनला. पुढला ड्रग आहे सिप्रोफ्लॉक्झॅसिन. ऍडमिनिस्ट्रेशन IV देऊ शकतो आपण 500 ते 750 मिलीग्राम पर्यंत 8 ते 12 तासाच्या गॅप. ग्राम एरोबिक रॉड्स अँड लेजिमोनोलिया pneumophobia and other atypicals. Poor activity against streptomyces pneumoniae याच्या अगेन्स्ट हा पोअरली ऍक्टिव्ह आहे, बाकी सगळ्यांच्या अगेन्स्ट हा हायली ऍक्टिव्ह आहे. इंडिकेशन्स nosocomial pneumonia, intra-abdominal infections, uncomplicated and complicated UTI, anthrax exposure and prophylaxis याच्यासाठी वापरलं जातं. याचं स्ट्रक्चर इथे दाखवल्याप्रमाणे आहे, आणि IUPAC नेम आहे 1-cyclopropyl 6-fluoro-1,4-dihydro-4-oxo 7-1-piperazine 3-quinoline carboxylic acid. याचे युनिक क्वालिटीज आहेत. बाइंड्स डायव्हॅलंट कॅटायन्स, म्हणजे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सोबत हे बाइंड होऊ शकतो, विच डिक्रीजेस ऍब्झॉर्प्शन अँड इन्क्रीजेस इफेक्ट्स ऑफ वॅरफेरिन जर कॉम्बिनेशन मध्ये येत असेल. ऍडव्हर्स ड्रग रिएक्शन मध्ये आहे, याचं QTC प्रोलॉंगेशन होतोय, टॉर्सेट्स, डी पॉइंट्स अँड अरिथमियासिस होऊ शकतो, नॉझिया अँड गॅस्ट्रियल intestinal upset होऊ शकतो, आणि intestinal nephritis if longer use is there. This is the synthesis of ciprofloxacin. Okay, this is the whole process. In this first, this reactant, that is benzene, it's treated with sodium nitrite in presence of hydronium ion and dimethylene amine. Produces this structure which on anhydrous hydrofluoric acid at a temperature 130 to 140 degrees Celsius changes to the fluorine at this position. Then in presence of chlorine undergoes UV radiation for 110 to 160 degrees Celsius, produces, this means addition of CCl3 here. Then 95% H2SO4 ऍड केल्यानंतर इथं कार्बोक्सिलिक ऍसिड ग्रुप अटॅच होतो COOH. आफ्टर दॅट थायोनिल क्लोराइड सोबत ट्रीट केल्यानंतर याचं कार्बोक्सिलिक क्लोराइड म्हणजे कार्बोक्सिलेट क्लोराइड होतोय, ऍसिडचा डेरिव्हेटिव्ह तयार होतोय. दॅट फर्दर ट्रीटमेंट विथ मॅग्नेशियम ग्रिग्नार्ड रिएजंट मॅग्नेशियम ऑक्साइड, इथॉक्साइड आणि इथेनॉल 50 ते 60 डिग्री पर्यंत जर आपण गरम केलं 45 मिनिटासाठी, यू विल गेट दिस प्रोडक्ट which is a esters one, okay, which are further process with water, gives 2 step मध्ये तुम्हाला हा प्रोडक्ट देतोय जो की क्युनोलिन ची रिंग तयार करण्यासाठी उपयोगी पडतोय. that further reflux with acidic anhydride to produce this structure.
which on treatment with cyclopropane and ethanol in 2 steps for complete 1 hour steps, which gives the attachment of cyclopropane, which on further heating to 140 to 145 degrees Celsius for 2 hours DMF वापरला याच्यामध्ये and K2CO3. तर याच्यामध्ये तुम्हाला कंप्लीट क्युनोलिनची रिंग फॉर्म होईल. आता राहतं फक्त सबस्टिट्यूशन, दॅट इज पायप्रेझिनिल रिंग. हे अटॅच करण्यासाठी फर्दर तुम्हाला DMSO सोबत पायप्रेझिनिल रिंग अटॅच केली, यू विल गेट द Ciprofloxacin. This is all about the UTI. If any questions, you can ask or reply in a chat box. Yes, any questions?